नमस्ते मित्रांनो, हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर मी संतोष सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आता हंगाम सुरू झालेला आहे थंडीचा आणि या थंडीच्या मोसमामध्ये सर्वांना अगदी भेडसावणारी एक समस्या म्हणजे सर्दी खोकला। सर्दी खोकला झाला की आपण खूपच अस्वस्थ होतो। काही गंभीर आजार नाहीये, यावर औषधांचा म्हणावा तेवढा काही परिणाम होताना आपल्याला दिसत नाही। पण या सर्दी खोकल्यावर सर्वात चांगला आणि प्रभावी जर काही उपाय असेल तर ते म्हणजेच घरगुती उपाय। तर या सर्दी खोकल्यावर आज आपण या व्हिडिओ मार्फत असे काही 5 घरगुती उपाय बघणार आहोत की हे 5 पैकी एक जरी तुम्ही घरगुती उपाय केला तर मित्रांनो नक्कीच आपला सर्दी खोकला बरा झाल्याशिवाय राहणार नाही। तर मित्रांनो चला बघूया हे 5 उपाय कोणते। हे 5 उपाय बघण्या अगोदर मी सर्वांना विनंती करेल की अजूनही जर आपण हेल्थ अँड एज्युकेशन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर प्लीज व्हिडिओ बघताना खाली लाल रंगामध्ये जे सबस्क्राइब नावाचं बटन दिसतंय त्याला क्लिक करा। त्यानंतर बेल हे आयकॉन येईल, या बेल ह्या आयकॉनला सुद्धा क्लिक करा। त्यानंतर मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याला लाईक करा आणि शेअर करा। तर बघूया सर्दी खोकल्यावर प्रभावी असे 5 घरगुती उपाय। मित्रांनो सर्वात पहिला आपल्या समोर ही आहेत तुळशीची पानं। तुळशीची पानं आणि हे आहे अद्रक, याला आपण आलं सुद्धा म्हणतो। तुळस आणि आलं सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय मानला जातो, ज्याच्या सेवनानं लगेच आराम पडतो। आता मग यापासून आपल्याला करायचं काय तर 1 कप भर गरम पाणी घ्या आणि या गरम पाण्यामध्ये तुळशीची 5 ते 7 पानं आणि आल्याचा एक छोटासा तुकडा बारीक करून आपण त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे। त्याला काही वेळ उकळू द्या आणि उकळल्यानंतर ज्या वेळेला हे पाणी अर्ध होईल तेव्हा हा काढा आपण प्यायला पाहिजे। लहान मुलांसोबत मोठ्यांसाठी सुद्धा हा उपाय खूपच फायदेशीर ठरतो। त्यानंतर आल्याचा चहा। आल्याचे तर अनेक फायदे आहेत, मात्र आल्याचा चहा सर्दी खोकल्यात खूप आराम देत असतो। सर्दी खोकला किंवा ताप असेल तर ताजं आलं छान बारीक करून घ्यावं आणि त्यात 1 कप गरम पाणी किंवा दूध मिसळावं। काही वेळ उकळल्यावर ते आपण जर पिलं तर नक्कीच सर्दी खोकल्यापासून आपल्याला आराम मिळेल। मित्रांनो तिसरा उपाय बघूया, दूध आणि हळद। दूध आणि हळद हे सुद्धा यावर खूप छान असा उपाय आहे। गरम पाणी किंवा दूध करायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा भर हळद घालून आपण ते चांगलं उकळवायचं आणि उकळल्यानंतर आपण जर हे पिलं तर सर्दी खोकल्यासाठी हे सुद्धा खूप रामबाण असं औषध आहे। हा उपाय फक्त लहान मुलांसाठी नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा खूप उपयोगी ठरतो। हळद मध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल असे तत्व असतात की जे सर्दी खोकल्यामध्ये लढण्याचं काम करत असतात। त्यानंतर मित्रांनो लसूण बघा, आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होणारा लसूण। लसूण सर्दी खोकल्याशी लढण्यात खूपच मदत करत असतो। लसणात एलिसिन नावाचं एक रसायन असतं जे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल आणि अँटीफंगल असतं। लसणाच्या या 5 पाकळ्या घ्या आणि या लसणाच्या 5 पाकळ्या घेतल्यानंतर त्या तुपात भाजून घ्या। शुद्ध तूप असतं आपल्या घरामध्ये, त्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे। त्यानंतर भाजल्यानंतर 1-2 वेळा आपण जर या पाकळ्या भाजून खाल्ल्या तर सर्दी खोकल्याचं जे संक्रमण आहे ते लसूण झपाट्यानं दूर करत असतं आणि म्हणून लसूण सुद्धा सर्दी खोकल्यामध्ये आपल्याला खूपच फायदेशीर आहे। त्यानंतर मित्रांनो लिंबू आणि मध। लिंबू आणि मध हा सुद्धा एक कारागीर उपाय आपल्या सर्दी खोकल्यामध्ये आहे। तर यासाठी काय करायचं आहे तर लिंबू आणि मधाचा वापर करून आपण सर्दी खोकला दूर करू शकतो। तर यासाठी 2 चमचे मध घ्यायचं आणि या 2 चमचे मधामध्ये लिंबाचा 1 चमचा रस मिक्स करायचा आणि हा 1 चमचा रस मिक्स केल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते कोमट पाण्यामध्ये टाकून किंवा थोडं गरम दुधामध्ये आपण जर मिसळून
हे प्यायलं तर सर्दी खोकल्यासाठी हे सुद्धा खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, हे 5 उपाय यापैकी एक जरी उपाय आपण केला तरी हिवाळ्याच्या दिवसामध्ये जे सर्दी खोकल्याचे त्रास आपल्याला होत असतात ते नक्कीच दूर होतील. मेडिकलवरनं गोळ्या औषधींपेक्षा हे घरगुती उपाय नक्कीच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतील. धन्यवाद.